नमस्कार मित्रांनो, ही आहे आपल्याकडे सॅमसंग कंपनीची वॉशिंग मशीन. आपण हिला युनिव्हर्सल पी सी बी बसवलेला आहे. युनिव्हर्सल पी सी बी यूज कशी करायची, काम कशी करते ह्यात आपण बघणार आहे. आपण डायरेक्ट ऑनचं बटन दाबल्यानंतर स्टार्ट होऊन जाते, चालू होऊन जाते मशीन. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक कपडे धुवायचे असले, सर्व फंक्शन हे मशीनच्या मनाने घ्यायचे असले तरी ते फक्त स्टार्टचं बटन दाबल्यानंतर कपडे टाकल्यानंतर स्वतः मशीन तिचं काम करते. पण आपल्याला तिच्या मनाने काम न करता आपण स्वतः सेट करू शकतो. इथे वॉटर लेवल सेन्सरचं बटन आहे, इथे हाय दाखवत आहे. परंतु वॉटर हाय म्हणजे आपल्याला पूर्ण ड्रम भरून पाणी घेईल ते. नंतर आपण एक वेळ बटन दाबलं तरी तर लो दाखवते, म्हणजे ड्रम थोडा कमी भरते. याच्यामध्ये परत दाखवल्यानंतर इथं मीडियम दाखवते. मीडियम म्हणजे हाफ ड्रम घेते, कमी अर्धा ड्रम घेते. त्याच्यानंतर इथं प्रोसेस आहे. याच्यामध्ये कपडे जर आपल्याला भिजू घालायचे असले तर हे होते. नंतर इथे फक्त दाबल्यानंतर वॉश राहते, फक्त कपडे धुते वॉश म्हणजे. नंतर इथं स्पिन म्हणजे फक्त कपडे सुकवते. परत दाबल्यानंतर वॉश आणि रिन्स म्हणजे एक वेळ कपडे धुते आणि परत पाणी घेते आणि परत कपडे धुते. 2 वेळा प्रोसिजर. पावडरचं पाणी फेकून दिलं जाते. नंतर इथे स्टार्ट दाबल्यानंतर त्याचा प्रोग्राम चालू होऊन जाते. ठीक आहे. धन्यवाद.